आयुष्य हा एक सुखदुःखाचा खेळ आहे. सुखदुःखाचा एक सारीपाट आहे आणि आयुष्य जगत असताना खूप काही सुखदुःख झेलून पुढे चालावं लागतं. कारण आयुष्याच्या वळणावर, आयुष्याच्या वाटेवर सुखदुःख हे असतातच आणि मग यांचा सामना करूनच पुढे जावं लागतं. जर यांचा सामना करण्यासाठी जर कोणाचं प्रेरणा मिळाली, कोणाचं प्रोत्साहन जर मिळालं तर नक्कीच या सुखदुःखावर मात करता येते आणि आयुष्य सुखकर होत असतं. तर असंच ही एक कविता आहे जीवनाचं सार सांगणारी. जीवनाचे सार. जन्माला आला आहेस, तू जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. तू जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, जीवनात दुःख खूप आहे. थोडं सोसून बघ, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, चिमूटभर त्या दुःखाने कोसळू नकोस. दुःखाचं पहाड चढून बघ, दुःखाचं पहाड चढून बघ आणि यशाची चव थोडी चाखून बघ, यशाची चव थोडी चाखून बघ. अपयश येतच, अपयश येतच, जरा निरखून बघ. अपयश येतच, जरा निरखून बघ. डाव मांडणं सोपं असतं, डाव मांडणं सोपं असतं रे. थोडं खेळून बघ, थोडं खेळून पण बघ. घरटं बांधणं सोपं असतं, घरटं बांधणं सोपं असतंच. थोडी मेहनत करून बघ, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण आणि मरणं सोपं असतं, जगणं कठीण आणि मरणं सोपं असतं. दोन्हीतल्या वेदना जरा झेलून बघ, दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. जीणं मरणं एक कोडच असतं, जीणं आणि मरणं एक कोडच असतं. जाता जाता एवढं मात्र सोडवून बघ, जाता जाता एवढं मात्र सोडवून बघ. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जन्माला आला आहेस ना, थोडं जगून पण बघ. जीवनात दुःख खूप सोपं आहे, थोडंसं सोसून बघ, थोडंसं सोसून. धन्यवाद.